Dear students, today we are going to discuss one very very nice, important for life and meaningful poem, that is You Start Dying Slowly, from Standard 10th Maharashtra State Board. This poem is written by well-known poet Pablo Neruda. He received Nobel Prize for Literature. In this poem, Pablo Neruda says that you start dying slowly. What is mean by you start dying slowly? It is a horrifying title. You start dying slowly means losing hope of happy future. याचा अर्थ असा की आनंदी जीवनाचा आशा मावळणे किंवा आनंदी जीवनाची आशा कमी होणे, जीवनातला आनंद कमी होणे. यू स्टार्ट डाईंग स्लोली म्हणजे तुमच्या जीवनातला आनंद हळूहळू कमी होईल. कधी कमी होईल? If you do not travel, Neruda says that if you do not travel, if you do not read, if you do not listen to the sound of life, if you do not appreciate yourself, you start dying slowly. Means you lose the hope of happy future. आनंदी भविष्याच्या आशा तुमच्या मावळतील किंवा जर तुम्ही प्रवास केला नाही. म्हणजे प्रवासाला जाणं आणि प्रवासातली मौज मजा लुटणं, प्रवासातून वेगळ्या गोष्टींची माहिती मिळवणं. इफ यू डू नॉट रीड म्हणजे तुमच्या जीवनात वाचन करणं खूप महत्वाचं आहे. इफ यू डू नॉट लिसन टू द साऊंड ऑफ लाईफ म्हणजे जीवनाचे स्वर किंवा जीवनाचे आवाज तुम्हाला ऐकले पाहिजेत. तुमच्या लाईफमध्ये वेगवेगळे आवाज असतात, ते आवाज तुम्ही काय केले पाहिजेत? ऐकले पाहिजेत. तर तुमच्या जीवनाचा रंग वाढेल, तुमच्या जीवनात आनंद वाढेल. आणि सर्वात महत्वाचा पॉइंट कवी पुढे बोलतात, इफ यू डू नॉट ॲप्रिसिएट युअर सेल्फ, जर तुम्ही तुमचं स्वतःचं कौतुक केलं नाही, ॲप्रिसिएट स्वतःची स्तुती केली पाहिजे, स्वतःमध्ये असणाऱ्या कला गुणांचं कौतुक केलं पाहिजे. सो ही सेज दॅट यू डू नॉट, इफ यू डू नॉट ॲप्रिसिएट युअर सेल्फ व्हॉट विल हॅपन, यू स्टार्ट डाईंग स्लोली, तुमच्या जीवनातला आनंद हळूहळू कमी होत जाईल. इन नेक्स्ट स्टांझा पुढच्या कडव्यामध्ये कवी म्हणतात, नेक्स्ट स्टांझा इज, When you kill your self-esteem, when you do not let others help you, you start dying slowly. Means, when you kill self-esteem, what is mean by self-esteem? Means, a feeling of being happy with your own characters and abilities. In short, self-respect, स्वअभिमान, स्वाभिमान. When you kill your self-esteem, कधी कधी आपल्या स्वतःवरचा स्वतःचा अभिमान नसतो, आपल्याला स्वतःबद्दलचा आदर नसतो. तर कवी म्हणतात आपण स्वतःचा आदर राखला पाहिजे. When you do not let others help you, कधी कधी आपल्या जीवनामध्ये आपला इगो आड येतो आणि आपल्या इगोइझममुळे आपण दुसऱ्यांकडून मदत करून घेत नाही. कवी म्हणतात कधी कधी आपण दुसऱ्यांकडून मदत सुद्धा करून घेतली पाहिजे. म्हणजेच when you do not let others help you, let the other help you, दुसऱ्यांना काय करू द्या, तुम्हाला मदत करू द्यात. असं केलं तर तुमच्या जीवनातला आनंद वाढेल. आणि यू डू नॉट डाय स्लोली मीन्स यू विल इन्क्रीज द हॅपीनेस
of your life. Two important things poet says here: don't kill self-esteem, and another one is let the others help you, means get the help from others. Don't deny the help done by others. Dusrani keleli madat nakaru naka. The third stanza is, if you become a slave of your habits, walking every day on the same path, if you do not change your routine, if you do not wear different colors, or you do not speak to those you don't know, you start dying. Here in this stanza, poet says that if you become slave of your habits, to become slave of habits means savaycha gulam hone. Kavi mhantayat savaycha gulam ho naka. Tumhala tumchi savay badalta ali pahije. Samjha ekadi vyasnachi tumhala jar savay jadli tar te vyasan tumhala sodta ala pahije. You should not become slave of it. Means, if you become a slave of your habits, walking every day on the same path. Poet says that don't walk on the same path. Means what? Means don't do the same things every day. If you do the same things every day, you will get tired. म्हणजे त्याच गोष्टी दररोज केल्या, त्याच मार्गावरून प्रवास करणे, याचा अर्थ त्याच गोष्टी दररोज करणे. आणि त्याच गोष्टी केल्या तर जीवनात नाविन्य राहत नाही, आनंद मिळत नाही. आणि म्हणून कवी म्हणतात, इफ यू वॉक ऑन द सेम पाथ, इफ यू डू नॉट चेंज युअर रुटीन, तुम्हाला तुमचं नित्यक्रम बदलता आला पाहिजे. चेंज युअर रुटीन्स. इफ यू डू नॉट वियर डिफरंट कलर्स. व्हेरी नाईस लाईन इट इज. काय म्हणतात, जीवनातील वेगवेगळे रंग आपल्याला परिधान करता आले पाहिजेत. इफ यू डू नॉट, जर तुम्हाला ते करता आलं नाही, म्हणजे वेगवेगळ्या रंगमय छटा तुम्हाला जर परिधान करता आल्या नाहीत, तर तुमच्या जीवनातला आनंद कमी होईल. म्हणजेच तुमचं कॅरेक्टर लूज होत जाईल, कॅरेक्टरमधला आनंद राहणार नाही. ऑर यू डू नॉट स्पीक टू दोज यू डोंट नो. बघा, कवी म्हणतात, इफ यू डू नॉट स्पीक टू दोज यू डोंट नो, म्हणजे तुमच्या जे ओळखीचे नाहीत, परिचयाचे नाहीत, त्यांच्याशी सुद्धा तुम्ही बोललं पाहिजे. हे माझ्या परिचयाचे नाहीत, मग मी यांच्याशी का बोलू, असा अहंभाव ठेवू नका, इगो ठेवू नका. अगदी अनोळखी माणसाशी सुद्धा बोला, त्यांची ओळख काढा, त्यांच्याशी बोला. त्यातून एक वेगळा तुम्हाला जीवनातला वेगळा रंग मिळेल, वेगळी छटा मिळेल. आणि म्हणून कवी म्हणतात, इफ यू डू नॉट बिकेम स्लेव्ह ऑफ युअर हॅबिट्स, इफ यू डू नॉट चेंज युअर रुटीन, इफ यू डू नॉट वियर परिधान करणे डिफरंट कलर्स अँड स्पीक टू अननोन पर्सन, यू स्टार्ट डाईंग स्लोली. तुमच्या जीवनातला आनंद कमी होत जाईल, मावळत जाईल, आणि जीवनात तुमच्या नाविन्य राहणार नाही. एक जीवनाची वेगळी जीवन जगण्याची कला तुम्हाला आत्मसात होणार नाही. पुढच्या कडव्यामध्ये आणखी सुंदररित्या कवी म्हणतायत. The fourth stanza is, if you avoid to feel passion and their turbulent emotions, those which make your eyes glisten and your heart beat fast, you start dying slowly. इथे या चौथ्या कडव्यात कवी म्हणतात, इफ यू अवॉइड टू फील पॅशन, इफ यू अवॉइड, पॅशन म्हणजे तीव्र भावना, इफ यू अवॉइड, तुम्ही टाळल्या, टू फील पॅशन, तुमच्या मनात येणाऱ्या तीव्र भावना ज्या आहेत
त्या जर तुम्ही टाळल्या, अवॉइड केल्या, म्हणजे त्या भावनांचा तुम्ही विचार केला नाही, तुम्ही त्या भावनांना प्रतिसाद दिला नाही, अँड दॅट टर्ब्युलंट इमोशन्स इमोशन्स म्हणजे सुद्धा फिलिंग्स, कसल्या अनस्टेडी म्हणजे अस्थिर भावना, तुमच्या मनामध्ये येणाऱ्या अस्थिर भावना, तीव्र भावना, या जर तुम्ही अवॉइड केल्यात तर तुम्हाला जीवनामध्ये आनंद मिळणार नाही, किंवा तुम्हाला जीवनाचा नवा रंग प्राप्त होणार नाही. तुम्हाला तुमच्या जीवनाचा नवा रंग प्राप्त करून घ्यायचा असेल तर डोंट अवॉइड पॅशन्स, फील पॅशन्स, अँड डोंट अवॉइड टर्ब्युलंट इमोशन्स. या टर्ब्युलंट म्हणजे अस्थिर भावना तुम्ही काय करू नका, अवॉइड करू नका, टाळू नका. यूज दॅट, फील दॅट टर्ब्युलंट इमोशन्स, दोज विच मेक यू आईज ग्लिसन. व्हॉट दॅट इमोशन्स विल डू, व्हॉट दॅट पॅशन्स विल डू, दॅट पॅशन्स, या भावना काय करतील, दॅट विल ग्लिसन, शाईन, स्पार्कल, चमकवतील. व्हॉट युअर आईज ग्लिसन, या टर्ब्युलंट इमोशन्समुळे तुमच्या डोळ्यात एक वेगळी चमक येईल, अँड युअर हार्ट बीट फास्ट, तुमच्या हृदयाचे ठोके वाढायला लागतील, म्हणजे तुमच्या दिल की धडकन बढणे लगेगी, तुमच्या हृदयाच्या धडकन वाढेल, म्हणजे. आणि जर तुम्ही ते अवॉइड केलं तर काय होईल, यू स्टार्ट डाईंग स्लोली. या पद्धतीनं या पॅशन्स ज्या तुमच्या डोळ्यात एक रंगछटा देतील, एक चांगली शाईन देतील, स्पार्कल देतील, हार्टबीट वाढवतील, त्या कधीही टाळू नका, अवॉइड करू नका. आपल्या मनामध्ये कधी सुखाच्या भावना येतात, कधी दुखाचे विचार येतात, आनंदाचे येतात, या सगळ्या फिलिंग्स काय करा, एन्जॉय करा, फील करा, असं या कडव्यामध्ये कवी आपल्याला सांगतायत. आणि शेवटचा आणि लास्ट कडवा आहे. The fifth and the last stanza is, if you do not change your life when you are not satisfied with your job or with your love, if you do not risk what is safe for the uncertain, if you do not go after a dream, if you do not allow yourself at least once in your lifetime to run away from sensible advice. शेवटच्या कडव्यामध्ये कवी म्हणतात, इफ यू डू नॉट चेंज युअर लाईफ, जर तुम्ही तुमचं जीवन बदललं नाही, जर तुम्ही तुमच्या जीवनात बदल घडवला नाही, इफ यू डू नॉट चेंज युअर लाईफ व्हेन यू आर नॉट सॅटिस्फाईड विथ युअर जॉब और विथ युअर लव. काय म्हणतात कवी, तुम्हाला तुमचं जीवन बदलता आलं पाहिजे. कधी? जर तुम्ही त्या जीवनाबद्दल किंवा तुमच्या नोकरीबद्दल तुम्ही जर समाधानी नसाल तर तुम्हाला ती बदलता आली पाहिजे. म्हणजेच काय, ज्या नोकरीमध्ये समाधान नाही ती नोकरी मनाच्या विरुद्ध करत बसण्याऐवजी काय करा, ती बदला. तुम्हाला जी आवडेल, ज्याच्यात तुमचं मन रमेल, तुम्हाला ज्याच्या ज्या नोकरीवरती तुमचं प्रेम जडेल, अशी नोकरी निवडा. पुढे जाऊन ते असं म्हणतात, और विथ युअर लव, इन केस ऑफ द थिंग विच यू लव, तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्याच गोष्टी करा, किंवा तुम्हाला ज्या गोष्टी आवडत नाहीत किंवा तुमचं ज्याच्यावरती प्रेम आहे, तुम्हाला ती गोष्ट आवडते, ती गोष्ट सुद्धा तुम्ही करत असताना किंवा ती तुम्हाला आवडत नसेल तर तुम्हाला त्याच्यात काय करता आला पाहिजे, तुमच्या प्रेमळ गोष्टीमध्ये सुद्धा तुम्हाला बदल करता आला पाहिजे. म्हणून कवी म्हणतात, चेंज युअर लाईफ, तुमचं जीवन बदला. इफ यू आर नॉट सॅटिस्फाईड विथ द लाईफ दॅट यू आर लिव्हिंग, तुम्ही जे जीवन जगत आहात त्यात आनंदी नसाल तर जीवन बदला. इफ यू डू नॉट रिस्क, कवी आपल्याला इथे काही ॲडवाइसेस देतात. इफ यू डू नॉट रिस्क व्हॉट इज सेफ,
इफ यू डू नॉट रिस्क, तर तुम्ही रिस्क घेणार नसाल. कशामध्ये? व्हॉट इज सेफ फॉर अनसर्टन. व्हॉट इज सेफ, जे सुरक्षित आहे, फॉर अनसर्टन म्हणजे अनिश्चित गोष्टीसाठी. तुम्ही जर रिस्क घेणार नसाल आणि सुरक्षित सेफ झोन मध्ये राहणार असाल तर तेही करू नका. कधी कधी एखाद्या अनसर्टन मीन्स अनिश्चित गोष्टीसाठी तुम्हाला रिस्क घ्यावी लागेल. ती रिस्क घेण्याची तयारी ठेवा. मीन्स इफ यू डू नॉट गो आफ्टर अ ड्रीम. इफ यू डू नॉट गो आफ्टर अ ड्रीम म्हणजे तुमचं जे ध्येय आहे, स्वप्न आहे, त्या स्वप्नाच्या मागे जा. मागे जा याचा अर्थ त्या स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आणि ते स्वप्न पूर्ण जर तुम्ही केलं नाही किंवा त्या स्वप्नाचा पाठपुरावा केला नाही, इफ यू डू नॉट फॉलो द ड्रीम, इफ यू डू नॉट अलाव युअर सेल्फ ॲटलीस्ट वन्स इन युअर लाईफ टू रन अवे फ्रॉम द सेन्सिबल अडवाईस. अगदी वेगळा सल्ला कवी इथं देत आहेत. काय म्हणतात? ॲटलीस्ट कमीत कमी एकदा का असेना, ॲटलीस्ट वन्स इन अ लाईफ, जीवनात एकदा का असेना टू रन अवे, च्यापासून दूर जावा. कशापासून? फ्रॉम अ सेन्सिबल अडवाईस. एखादा चांगला सल्ला एखादी व्यक्ती आपल्याला देते तर तो चांगला सल्ला सुद्धा कधी कधी तुम्हाला काय करता आला पाहिजे? मोडता आला पाहिजे, टाळता आला पाहिजे, नाकारता आला पाहिजे. आणि म्हणून रन अवे फ्रॉम द सेन्सिबल अडवाईस ऑल्सो. म्हणजे कवी या कवितेमध्ये आपल्याला सल्ला देत आहेत, कधी चांगल्या गोष्टी कधी वाईट गोष्टी सुद्धा. वाईट गोष्टी टाळाच टाळा, पण कधी कधी एखाद्या वेळेस अगदी स्मूथ फक्त जीवन जगण्याऐवजी एखादा चांगला सल्ला सुद्धा मोडून तुम्हाला वाटेल, तुमच्या मनाला आनंद देईल तसं जीवन जगा, असा सुंदर असा मेसेज कवी या कवितेतून आपल्याला देत आहेत. दिस पोयम इज रिअली व्हेरी नाईस. दिस पोयम विल डेफिनेटली हेल्प यू टू लीड अ हॅपी जॉयफुल मीनिंगफुल लाईफ. नाऊ आय विल एक्सप्लेन यू द थीम ऑर द सेंट्रल आयडिया ऑफ द पोयम. द थीम ऑफ द पोयम इज टू डील विथ न्यू थिंग्स. आवर लाईफ शुड नॉट स्टॉप ॲट वन प्लेस. वी शुड हॅव डेव्हलप पर्सनॅलिटी अँड टू डेव्हलप इट वी शुड गेट न्यू नॉलेज अँड वाईड एक्सपिरियन्स. अदरवाईज आवर पर्सनॅलिटी विल डाय अँड वी विल हॅव टू नो आयडेंटिटी. म्हणजे काय? कवी म्हणतात, कवीची एक सेंट्रल आयडिया या कवितेची अशी आहे, डील विथ न्यू थिंग्स, नवीन गोष्टी करायला शिका. पुढे असं म्हणतात, आवर लाईफ शुड नॉट स्टॉप ॲट वन प्लेस. आपलं जीवन एकाच ठिकाणी थांबायला नको, त्याच्यात नवीन नवीन गोष्टी याव्यात. वी शुड हॅव डेव्हलप पर्सनॅलिटी. आपल्याकडे सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व असलं पाहिजे. अँड टू डेव्हलप इट, ती पर्सनॅलिटी आपल्याला डेव्हलप करायची असेल तर वी शुड गेट न्यू नॉलेज अँड वाईड, गेट न्यू नॉलेज अँड वाईड एक्सपिरियन्सेस. खूप मोठे अनुभव घ्या, नवी ज्ञान मिळवा, नाहीतर अदरवाईज आवर पर्सनॅलिटी विल डाय, आपलं व्यक्तिमत्व नष्ट होईल. अँड वी विल हॅव नो आयडेंटिटी. आपल्या जीवनाला एक वेगळी ओळख, एक वेगळी आयडेंटिटी असणार नाही. रायमिंग स्कीम ऑफ द पोयम. हिअर इन धिस पोयम यू डोंट फाईंड रायमिंग वर्ड्स ऑर अ स्पेसिफिक डिव्हिजन ऑफ स्टांजाज. सो धिस पोयम इज अ फ्री वर्ड्स पोयम. ही कविता मुक्त छंदातील कविता आहे, कारण याच्यामध्ये रायमिंग वर्ड्स नाही आहेत, याच्यामध्ये विशिष्ट अशी स्टांजांची लेंथ नाही आहे, ओळी कमी जास्त आहेत. म्हणून ही मुक्त छंदातील म्हणजे फ्री वर्ड्स टाईप पोयम आहे. फिगर ऑफ स्पीच ऑफ द
poem. The main and important figure of speech is repetition. Here in this poem, you start dying slowly, or is the line which is repeated again and again. Means sometime if some words repeated again and again, it is the figure of speech repetition. And जर समजा एखादी ओळ पुन्हा पुन्हा रिपीट झाली तर त्याला अनाफोरा असं सुद्धा म्हणतात. म्हणून फिगर ऑफ स्पीच रिपिटेशन आहे, दॅट इज अनाफोरा, कारण अख्खी ओळ रिपीट झालेली आहे. सेकंड फिगर ऑफ स्पीच इज अलिट्रेशन. लेटर इज रिपीटेड. फर्स्ट लेटर ऑफ द वर्ड इज रिपीटेड ट्वाइस और थ्राइस, सो इट इज alliteration. Thank you, and please watch this video again and again to understand better and clear the doubts.